नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण मालवणी पद्धतीने वाटाणा बटाट्याची उसळ बनवूया। त्यासाठी आपण 1 वाटी वाटाणा सोलून घेतलेला आहे। आपण इथे 2-3 बटाटे सालासकट कापून घेतलेले आहे। या प्रकारे फोडी केलेल्या आहेत। आपण इथे आपण एक वाटण तयार करून घेतलेले आहे। ह्यामध्ये खोबरं, लसूण आणि अद्रक यांची आपण बारीक अशी पेस्ट केलेली आहे मिक्सरला। आपलं तेल छान गरम झालेलं आहे। ह्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया, परतून घेऊया। एक 2 मिनिटं आपण कांदा छान तेलामध्ये परतून घेऊया। कांदा आपला छान परतून झालेला आहे। आपण जे खोबऱ्याचं वाटण बनवून घेतलंय ते टाकूया, परतून घेऊया। आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे। हे बघा, आपल्या वाटणाला छान तेल सुटलेलं आहे। आपण ह्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया, 2 चमचे मालवणी मसाला टाकूया, छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। एक 2 मिनिटं मिक्स करून घेऊया छान। आपण ह्यामध्ये 2 ग्लास गरम पाणी टाकूया, मिक्स करूया। एक उकळ काढून घेऊया छान। हे बघा, छान उकळी आलेली आहे। आता आपण ज्या बटाट्याच्या फोडी आपण करून घेतल्यात ते टाकूया, परतवूया। बटाटा आपण नरम होईपर्यंत शिजवून घेऊया। आपण चेक करूया बटाटा शिजलाय का। हे बघा, आपला बटाटा शिजत आलेला आहे। आपण ह्यामध्ये जो वाटाणा आपण सोलून घेतलाय तो टाकूया, मिक्स करून घेऊया। चवीनुसार मीठ टाकूया, मिक्स करूया आणि एक 5 मिनिटं आपण भाजी छान शिजवून घेऊया। आपली 5 मिनिटं झालेली आहे आणि बटाटा वाटाण्याची उसळ आपली छानपैकी तयार झालेली आहे। हे बघा, या पद्धतीची उसळ तुम्हीही करून बघा आणि आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा। आता आपण गॅस बंद करूया। रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।